आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. तालुक्यातील नदी नाले ओढ्यात जलपर्णींचा विळखा जनावरांनाही घातक ठरेल असं पाणी प्यावं लागतंय माणसांना. शिरोळ तालुक्यातील नदी नाले आणि ओढ्यात जलपर्णीने चांगलाच विळखा घातलाय. जनावरांनाही घातक ठरेल असं पाणी आता चक्क माणसांना प्यावं लागतंय. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा आणि कृष्णा नदीसह तालुक्यातील इतर नाले ओढे यातील पाण्यावर प्रचंड विळखा जलपर्णीने घातलाय. त्यामुळे नद्यांचं पाणी दूषित हिरवगार झालं आहे. जनावरांनाही पिऊ नये असं पाणी आता चक्क शिरोळ तालुक्यातील माणसांना प्यावं लागतंय. त्यामुळे शिरोळ तालुका हा रोगराईचा आगरच बनला आहे. मात्र प्रशासनाकडे या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळच नाही. पगारदार लोकप्रतिनिधीही याबाबत काहीच बोलत नाहीत. नाही म्हणायला 2 दिवसांपूर्वी इचलकरंजीत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी याबाबत आवाज उठवला. ते म्हणाले, इचलकरंजीला पाणी हवे यासाठी उपोषण चालू आहेत, मात्र पंचगंगा प्रदूषित होऊ नये यासाठी कुणी उपोषण करताना दिसत नाही. हेच तर खरं कारण आहे. पिण्याच्या पाण्याचं नको ते राजकारण सध्या शिरोळ तालुक्यात सुरू आहे. प्रदूषणाबद्दल कुणीच काही बोलत नाही. महानकर न्यूज साठी शिरोळहून मोहन जमादार.